सदैव कृपाप्रसाद देत असतात. भगवान परशुरामांनी स्थापन केलेले गुहागर मधील श्री व्याडेश्वर हे अत्यंत पवित्र असे तीर्थस्थान आहे. आज देवस्थानात दररोज सनई चौघड्यांच्या मंगल निनादाने आणि स्तोत्र मंत्रांनी नित्य कार्यक्रमाची सुरुवात होते आणि सायंकाळी 7 वाजता श्री व्याडेश्वराची आरती होऊन सांगता होते. स्वयंभू व्याडेश्वराचे मंदिर अति प्राचीन असून ते पूर्वाभिमुख आहे. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारातून आत प्रवेश करताच डावीकडे हनुमान मंदिर आणि उजवीकडे गरुड मंदिर आहे. ही मंदिरे कमानी वजा आहेत. त्यांचे दर्शन घेऊन पुढे जाताच मुख्य मंदिराच्या बाहेर साधारणपणे 54 फूट लांबीचा आणि 17 फूट रुंदीचा भव्य असा पत्र्याचा सभा मंडप दिसतो. मुख्य शिवालयासमोर नंदीचे अति भव्य आणि तितकेच रेखीव सुंदर शिल्प आहे. भारतामध्ये जे 5 भव्य नंदी आहेत त्यात व्याडेश्वराचा हा नंदी आहे. या शिल्पाच्या प्रत्येक अवयवावर अत्यंत रेखीव नक्षीकाम आहे. पत्र्याच्या सभा मंडपातून पुढे आल्यावर 28 फूट लांबी रुंदीचा मुख्य सभा मंडप म्हणजेच होम हवन सभा मंडप आहे. याच मंडपात उजव्या बाजूला ब्रह्मवृंदांचे गंभीर स्वरातील वेद पठण रुद्र पठण आपल्याला ऐकू येतात. असून त्यातून शिवलिंगावर सतत अभिषेक जल पडत असते. स्वयंभू पाषाणाच्या या शिवलिंगाचे एकदा 3 कपचे उडून ते अजगोली, बोऱ्या अडूर
आणि अंजनवेल या स्थानी पडले. या तीनही स्थानांवर अनुक्रमे बाळकेश्वर, उडालेश्वर आणि टाळकेश्वर या नावांची तीन शिवमंदिरे उभारली गेली अशी दंतकथा आहे. 70 फूट लांबी रुंदीचे आणि 50 फूट उंचीचे हे व्याडेश्वराचे भव्य मंदिर सुंदर पाषाणाचे असून हे पूर्ण पंचायतन आहे. मुख्य मंदिराबाहेर अग्नेय दिशेला गणपतीचे, नैऋत्य दिशेला श्री अंबिकेचे, वायव्य दिशेला लक्ष्मीनारायणाचे आणि ईशान्य दिशेला सूर्यनारायणाचे अशी 4 कोपऱ्या 4 मंदिरं आहेत. मंदिरात पूर्व दिशेला 2 भव्य दीपमाळा असून अभिषेक तीर्थासाठी विहीर आहे. देवस्थानामध्ये वर्षभर अनेक सण